नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आजचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोव्हॅक्सिन लसिका फाल दितले. कारवार नवीन नुस्त्या मार्केटाची दुकाना भाड्याक देऊक नगरसभेली कटकट. भव्य राम मंदिर बांधकामाक राम मंदिर निधी समर्पण महाअभियानाक सुरुवात. ट्रस्टामार्फत स्थानिक प्रश्नाक आवाज उठवू जाय. केंद्र आणि राज्य सरकारला कृषी कायद्याक विरोध करून शिरसीत बृहत ट्रॅक्टर रॅली. यल्लापूर तालुक्यात अकाली पावसाच्या नुकसानीची तपासणी. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 15 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आज पळया सविस्तर खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोव्हॅक्सिन लसिका 16 जानेवारीक दितले. उत्तर कन्नड जिल्ह्यात 15,090 डोस कोव्हॅक्सिन लसिका येऊन पावलात. पहिल्या चरणाक 7,000 डोस बेळगावच्यान येऊन पावलात असे जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार के यांनी सांगले. या लसिकात भाग घेवचे 190 केंद्रीय आरोग्य कर्मचारी, 14,660 राज्य आरोग्य कर्मचारी, 240 सशस्त्र कर्मचारी, वैद्यकीय सेवा कर्त्याक ही लसिका दिवची तयारी केला. तसेच जसजसे ही कोव्हॅक्सिन लसिका येतली तसतसे बाकीच्या क्रमवार ही लसिका दितले असे त्यांनी म्हटले. उत्तर कन्नड जिल्ह्यात आरोग्य खात्याचे कर्मचारी, अंगणवाडी आणि आशा कार्यकर्ते मेळून सुमार 13,000 लोकांची सूची तयार केला. पहिल्या टप्प्यात 11 लसिका केंद्र तयार दवरला. तेतूत प्रत्येक दिवसाक एक केंद्रात 100 मनशाप्रमाणे 1,100 लोकांक ही लसिका दितले. एक लसिका केंद्रात एक पोलीस आणि 5 कर्मचारी असे सगळे 515 कर्मचाऱ्यांची नेमणूक केला. जिल्ह्यात पशुवैद्यकीय खात्याकडच्यान 105 आयसलँड रेफ्रिजरेटर आणि 123 ILR फ्रिजाची व्यवस्था केला. तसेच वॉक-इन कूलर मार्फत कोव्हॅक्सिन लसिका जाग्यार वितरण करची व्यवस्था केला. भारत देशातच अति व्हड अशी ही लसिका अभियान असून 16 जानेवारीक या 19 कोव्हॅक्सिन ड्राईव्हचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी या अभियानाक चालना दितले असे जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांनी सांगले. ट्रस्टामार्फत स्थानिक प्रश्नाक आवाज उठवू जाय. PSI किरण पाटील. स्थानिक नागरिकांक तेमगेली मूलभूत सुविधा मिळवून दिवच्याक विविध सामाजिक उपक्रम राबवच्याक तसेच विविध नागरिक समस्याक आवाज उठवण्यासाठी रामनगर हिंगा ड्रीम एलिव्ह ट्रस्टची स्थापना केली असा. या ट्रस्टच्या माध्यमातल्यान नागरिकाले समस्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी व बरो उपक्रम अनेक समाजसेवकांनी हाती घेतला असे प्रतिपादन रामनगर पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील यांनी केले. रामनगर हिंगा ड्रीम एलिव्ह ट्रस्टचे आज उद्घाटन झाले. ह्या वेळार किरण पाटील प्रमुख पाहुणे ह्या नात्यान उलयताले. स्थानिक नागरिकांक माहिती अभावी बरेच योजना सुविधांची माहिती उरना. त्याक लागून तेमका सरकारी योजनांची माहिती करून दिवच्याक, ग्रामीण भागात आरोग्य तपासणी शिबिरासारखे उपक्रम राबवच्याक, महिला सबलीकरण, महिलाक रोजगार निर्मिती करून दिवचे हे सगळे या ट्रस्टचे उद्देश असा असे ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर कामत यांनी सांगले. ह्या वेळार समाजसेवक कृष्णा दुगाणे, ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर कामत, ट्रस्टचे उपाध्यक्ष विनीता कुलकर्णी, सचिव गणेश राणे, जयश्री परब, दामोदर बांडी, गोपाळ गावडे, विनोद देसाई, दीपक दुगाणे, प्रणव देसाई, चंद्रकांत चुगुळकर उपस्थित असले. उपाध्यक्ष विनीता कुलकर्णी यांनी ट्रस्टच्या उद्देशा लागून माहिती दिली. कारवार नवीन नुस्त्या मार्केटाची दुकाना भाड्याक देऊक नगरसभेली कटकट. कारवारच्या नगरसभेन नवीन नुस्त्या मार्केट बांधिले. तितूतली दुकाना भाडेपट्टीचे दिवचे ठरयले. त्यांना बऱ्याच लोकांनी दुकानासाठी डेपॉझिट भरले. 4 महिने झाले तरी खिचकडे काय ना. नगरसभेच्या संबंधित अधिकाऱ्याक अखेर सांगले, दुकाना भाडेपट्टीर आमचे स्वाधीन करची ना जाल्यार आमगे डिपॉझिट केल्ली परत करा म्हण. आपल्याक दुकान मेळटले म्हण सगळेच पैसे भरिल्ले लोक खुशे नाशिल्ले. दुसरे जाग्यार भाडेपट्टीचेर आशिल्ले दुकान बंद करून कर्ज काढून हिंग पैसे भरले. सगळे मेळून 2,25,000 रुपये खर्च केले. जाल्यार ना घर का ना घाट का अशी खबर झाली. नगरसभेत वचून करार पेपर मागल्यार दिनात. तसेच DC साहेबान अनुमती पत्र दिल्याची नकल आमकां दिली ना असे दुकानदार भाडेकराला म्हणणे आसा. या प्रकरणात सगळेजण न्यायालयात विचार करतात. तसेच आजपर्यंत धंद करू मेळना म्हण तेमका नष्ट झाले म्हण
प्रत्येकट्याक 10 लाख रुपये भरपाई म्हण दिवची याचिका न्यायालयात दाखल करतले असो तेमी इशारा केला. भव्य राम मंदिर निर्माण करण्यासाठी राम मंदिर निधी समर्पणा महाअभियानाक सुरुवात. मान्य कामगार आणि साखर मंत्री शिवराम हेब्बार यांनी यल्लापूर तालुक्याच्या ग्रामदेवी देवळात श्री राम जन्मभूमी अयोध्येत भव्य राम मंदिर निर्माण करण्यासाठी राम मंदिर निधी समर्पणा महाअभियानाक ग्रामदेवीकडे विशेष पूजा करून कार्यक्रमाक संबोधित केले. कोट्यांची हिंदूले आराध्य दैव श्री राम हेंगेले जन्मस्थळ अयोध्येत भव्य मंदिर बांधचे हे एक आनंदाची गोष्ट असा. आम्ही सगळे मिळून या निधी समर्पणा अभियानात भाग घेऊन मंदिर निर्माण कार्यात सहभाग जाऊ जाय म्हण मान्य कामगार आणि साखर मंत्री शिवराम हेब्बार यांनी सांगले. ह्या वेळार विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्धी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्री मंजुनाथ, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष श्री एस.एन. भट एकान, तालुकाध्यक्ष श्री नारायण नायक, प्रमुख श्री विजय मिराशी, श्री बाळकृष्ण नायक, श्री शिरीष प्रभू आणि स्थळी नेते उपस्थित असले. केंद्र आणि राज्य सरकाराला कृषी कायद्याक विरोध करून शिरसीत बृहत ट्रॅक्टर रॅली. जिल्हा अरण्य भूमी हक्क समितीन सभा आयोजित केल्या आणि केंद्र आणि राज्य सरकारान केल्या कृषी कायद्याचो विरोध करून 26 जानेवारी दिसा ट्रॅक्टर रॅली मार्फत लोकां भितर जनजागृती हाडच्या उद्देशान गणराज्योत्सव मनवचो अशे अरण्य हक्क समितीचे रवींद्र नाईक यांनी सांगले आणि ते सगळ्या वतीन मान्य केले. विवादित कृषी कायदो विरोध करून पक्षातीतपणान ही रॅली ट्रॅक्टर परेड करतली हेका सगळ्या रैत संघटनेलो पाठिंबा असा अशें त्यांनी सांगले. अरण्य हक्क सक्राम समिती तालुका अध्यक्ष लक्ष्मण मल्लक्कनवर हेमी सांगले की विवादित कृषी कायदो मंजुरीक सर्वोच्च न्यायालयान थांबवून दवरला ही रैत संघटनेची पहिली विजयाची पायरी असा. पुढील दिवसात रैता वाटेन शाश्वत न्याय मेळटलो असो विश्वास त्यांनी व्यक्त केलो. या सभेत इब्राहिम साब, राजा नागेर, तिम्मा मराठी, शिवप्पा नायक, बचगाव हेमी हजर आशिले. अखेर लक्ष्मण मल्लक्कनवर हेमी आभार मानले. यल्लापूर तालुक्यात अकाली पावसाचे नुकसान तपासणी. यल्लापूर तालुक्यात उमचगी परिसरात अकाली पावसामुळे कृषी व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पिकांचे नुकसान झालेल्या क्षेत्राची पाहणी केली. 20 पोत्यापेक्षा जास्त भात आणि गळवा खातीर दवरिले सुकील तण वाईट झाले भागात वचून अधिकारीन पाहणी केली. कृषी विभागाची अधिकारी प्रेमिला एस गोडसे, सहाय्यक तांत्रिक व्यवस्थापक प्रकाश एस सासनोर, ग्राम लेखाधिकारी सविता भजंत्री, ग्राम सहाय्यक नागराज नाईक, ग्राम पंचायत सदस्य ग.रा. भट्ट आणि इतर उपस्थित असले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 15 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. अंकोला 1, कुमटा 1, भटकळ 2, शिरशी 6, सिद्धापूर 1 आणि हळयाळ 4 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 13 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 2, अंकोला 1, भटकळ 2, शिरशी 2, यल्लापूर 3, मुनगोड 1 आणि हळयाळ 2 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 14,427 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 14,186 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 54 कोरोना रुग्ण उपचार घेते असतात. तातूंत भितर 7 रुग्ण हॉस्पिटलात आणि 47 रुग्ण होम आयसोलेशनात उपचार घेते असतात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 187 लोकांले मरण झाले असा. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगात सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नका. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.